नमस्कार, कारवार न्यूजचा तुमका स्वागत करता। कारवार तालुक्याच्या माजाळी हांगा शनिवारा कोंकणी मान्यता दिवस आचरण केलो। कोंकणी भाषेक मान्यता मेळ आज 30 वर्ष पूर्ण झाली। तसेच कोंकणी भाषेक देवनागरी लिपी अशी सुद्धा 1992 सालात मान्यता मिळाली। ऑगस्ट 20 तारखेक कोंकणी मान्यता दिवस म्हणून आचरण करत येलात, पण ह्याच्याबद्दल कोंकणी भाषिक काही लोकांक माहिती ना। कारवार कोंकणी भाषिक लोकांन शनिवाराक माजाळी हांगा श्री छत्रपती शिवाजी महाराजाल्या पुतल्याक मालार्पण करून कोंकणी मान्यता दिवस आचरण केले। या कार्यक्रमात कोंकणी भाषिक वडील प्रमुख हजर आशिल्ले। कारवार तालुक्याच्या देऊळमकी ग्रामपंचायती भागात शनिवाराक दूरदृष्टी योजना तयार करचे क्षेत्राक भेट आणि प्रात्यक्षिक कार्यक्रम झालो। सार्वजनिकांच्या सहभागित्वात ग्रामात किती समस्या असा त्याच्याबद्दल माहिती घेऊन सरकाराच्या नेवचे अलग अलग अनुदानात सामान्य लोकांक अनुकूलता जाऊ सारखे आणि ग्रामीण प्रदेशाच्या लोकांनी भावनेक सहकार्य जाऊन पुढच्या 5 वर्षाचो दूरदृष्टी योजना तयार करचे बदल जिल्हा पंचायतीच्या निवडिले तालुका स्तराचे अधिकारी आणि ग्रामपंचायत संसाधन व्यक्तीन ह्या कार्यक्रमात भाग घेतले। अंगणवाडी कार्यकर्ता, देऊळमकी भागाचे आशा कार्यकर्ता, महिला स्वसहायक संघ आणि ग्रामपंचायत सदस्याबरोबर ग्रामाच्या घराघराक भेट दिले अधिकारीन ग्रामाची वास्तव परिस्थिती, समस्या निवारण आणि स्थानिकाली मागण्याची पट्टी तयार केले। स्टार इलेक्ट्रॉनिक्स अपग्रेड योर होम। सध्याक ओपनिंग जाल्ले स्टार इलेक्ट्रॉनिक्स हांगा तुमका घरात उपयोग करचे सगळे विद्युत उपकरण मेळटा। टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर ग्राइंडर, फॅन, वॉटर हीटर, कूलर असे तुमका जाय तसले विद्युत उपकरण अलग अलग कंपनीचे हांगा डिस्काउंट रेटीत मेळटा। तुमगेले गरजेचे विद्युत उपकरणासाठी तुम्ही भेट दिया। स्टार इलेक्ट्रॉनिक्स, शॉप नंबर 4, साई लक्ष्मी टावर, अपोजिट शिवाजी कॉलेज, सदाशिवगढ़, कारवार। कॉन्टैक्ट नंबर 0899256369। मोबाइल नंबर 7757952622। समाजाच्या सगळे व्यक्तीक मुख्य प्रवाहात येऊक आत्मविश्वास भरिलो माजी मुख्यमंत्री दिवंगत देवराज अरसू हेमी असे जिल्हा मंत्री कोटा श्रीनिवास पुजारी यांनी सांगले। जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, मागासवर्गीय कल्याण विभाग, नगरसभा आणि अलग अलग संघ संस्थेच्या सहयोगात आयोजित केल्लो माजी मुख्यमंत्री डी देवराज अरसू हेमगेले 127 जन्मदिवस आणि जिल्हा स्तराचे देवराज अरसू प्रशस्ती प्रदान समारंभ उद्घाटन करून जिल्हा मंत्रीन उलयले। समाजाच्या कनिष्ठ व्यक्तीक बी सगळी सवलत मिळू जाय, सगळ्याक जीवन करचे मुख्य प्रवाहात येऊन साधन करचो हक्क असा असे दिवंगत देवराज अरसू हेमी सांगिले म्हण जिल्हा मंत्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमी सांगले। ह्या वेळाचेर जयानंद एच डेरेकर आणि लक्ष्मण बकाई हेमका सत्कार केलो। MLA रुपाली नाईक, नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, उपाध्यक्ष PP नाईक, जिल्हाधिकारी, जिल्हा पंचायत CEO, SP आणि इतर अधिकारी उपस्थित आशिले। जिल्हाधिकारी कचेरी समोरच्यान मिरवणूक झाल्यानंतर कार्यक्रम सुरू झाले। टाटा 407 2 वाहनांमध्ये समोरासमोर अपघात घडून दोन्ही चालक गंभीर जखमी झाले। घटना कुमटा शहरात शनिवारा घडली। कुमटा शहराच्या मानीर देवस्थानालागी राष्ट्रीय महामार्गाचेर हो अपघात घडलो। तेजेन थोडो वेळ महामार्ग वाहन संचारक बंद उरलो। दोन्ही वाहनाचे चालक वाहनातच शिरकोन उरले। क्रेन मार्फत दोन्ही चालकाक बाहेर काढले। गंभीर जखमी झाले दोन्ही चालकाक मणिपाल हॉस्पिटलात दाखल केला। या अपघातासंबंध कुमटा पोलीस स्टेशनाचेर प्रकरण दाखल झाला।
कर्नाटक रक्षणा समिती, दांडेली सुधारण समिती आणि इतर संघटन संस्थे वतीन अलग अलग मागणी पूर्ण करूक जाय म्हण आग्रह करून शनिवाराक दांडेलीत मुख्यमंत्रीक आणि सरकारी विभागाच्या अधिकारीक अर्जी दिवचे बद्दल सांगले। दांडेली तालुक जावन 5 वर्सां गेली, पण अजूनही हांगा कसलोच विभाग कचेरी जालो ना। तशेंच दांडेलीत सार्वजनिक तालुका हॉस्पिटल जावूक जाय, रेल्वे संचार परत सुरू जावूक जाय, दांडेली बेंगळूर रेल्वे संचार जावूक जाय, 50-60 वर्सांच्यान दांडेलीत घर बांदून आशिल्ल्या लोकांक जागो नावार करूक जाय, अशी आणि इतली खूब मागणी पूर्ण करूक जाय म्हणटे मी आग्रह केले। नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाच्या पेशंट खूप वाढू लागला, त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार। मोबाईल दुकानात चोरी केल्या प्रकरणासंबंधी CCTV आधाराचेर पोलिसांन एक व्यक्तीक ताब्यात घेयले। अंकोला तालुक्याच्या औरसा हांगा एक मोबाईल दुकानात चोरी जाल्ली। संजीव नाईक हेमगेल मोबाईल दुकानात चोरी जाल्ले बद्दल अंकोला पोलीस स्टेशनाचेर कंप्लेंट दाखल जाल्ली। मोबाईल दुकानात चोरी जाल्ले बद्दल शोध सुरू केल्ले पोलिसांन CCTV आधाराचेर CCTV फुटेज घेवन सिद्धार्थ नाईक हेमकां ताब्यात घेयले आणि तेचे कडच्यान चोरी केल्ले 2 मोबाईल आणि 1000 रुपये जप्त केले। आयज इतलोच न्यूज। मुखाल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी। देव बरें करूं। कारवार न्यूजा खातीर सबस्क्रायब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।